त्याच्यामध्ये मी कांदा टाकते. थोडा दही घालायचा आहे. एकदम मस्त छान झाली आहे. नमस्ते, मी बिर्याणी बनवते आहे, चिकन बिर्याणी. त्यासाठी तुम्हाला लागणारं साहित्य दाखवते. 1 किलो चिकन आहे, 1.25 किलो तांदूळ घेतले बासमतीचे. हे 5 कांदे घेतले कापून, म्हणजे असे चिरून घेतले. 4 मोठे टोमॅटो घेतले कापून घेतले बारीक. हे दही घेतलंय, 1 वाटी दही आहे. हा खडा मसाला घेतलाय थोडा थोडा. 1 छोटा दालचिनीचा तुकडा घेतलाय, 1 चक्री फूल आहे. हे 4 हिरवी वेलची आहे, 5-6 लवंग आहे, 2 काली वेलची आहे. हे 4 छोटे छोटे तेजपत्त्याची पानं आहे आणि 5-6 काली मिरी आहेत. थोडंसं घी घेतलंय, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. हा गरम मसाला घेतला 1 चमचा, 1 चमचा धना पावडर आहे. हा माझा कोकणी मसाला आहे, 2 चमचा घेतलाय. हा बिर्याणी मसाला आहे, 1 चमचा घेतलाय. हळद घ्यायची आहे आणि ही अद्रक लसूणची पेस्ट आहे. तेल आहे, ही कोथिंबीर घेतली आहे आणि हिरवी मिरची घेतली आहे. हिरवी मिरची आहे ना, तिखट नाही आहे, साधी मिरची आहे. ही 5-6 मिरची घेतली आहे. हे तांदूळ मी पहिले आहे ना स्वच्छ धुतले आणि अर्धा तास मी आहे ना भिजत ठेवलेले होते, म्हणजे पाणी काढून मी अर्धा तास ठेवलेले. आता मी तुम्हाला पहिलं आहे ना मी याचा भात करून दाखवते. गॅस पेटवलाय आणि भाताला पाणी ठेवलंय. भाताला आहे ना आपण नेहमी ठेवतो ना त्याच्यापेक्षा जास्त ठेवायचं आहे, कारण आपल्याला अर्धवट भात शिजवून घ्यायचा आहे. भाताला उकळी आली ना की त्याच्यामध्ये हे गरम मसाले टाकायचे आहेत. पाण्याला उकळी यायला ठेवली आहे. पाण्याला उकळी आली की त्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ टाकायचे आहे, भात शिजवायचा आहे. त्याच्या आधी आहे ना मी चिकन मध्ये सर्व मसाला मिक्स करून घेते. आता आपल्याला चिकन मध्ये आहे ना थोडे थोडे मसाले टाकून हे मिक्स करून ठेवायचं आहे. अद्रक लसूणची पेस्ट टाकते अर्धी, थोडंसं मीठ, धना पावडर, मिरची पावडर, गरम मसाला, हळद आणि याच्यामध्ये आहे ना थोडा दही घालायचा आहे. आता हे सर्व आहे ना मिक्स करून भात वगैरे शिजेपर्यंत हे असं झाकून ठेवायचं आहे. हे आपलं चांगलं मिक्स झालंय. आता हे झाकून ठेवते आणि भात बनवायला टाकते. पाण्याला उकळी येते. आता त्याच्यामध्ये आहे ना हे सर्व खडे मसाले टाकते आणि 1 चमचा घी टाकते. पाण्याला मस्त उकळी आली आहे. आता त्याच्यामध्ये तांदूळ टाकते. भात आपल्याला पूर्ण नाही शिजवायचा आहे, कच्चा शिजवायचा आहे थोडा. आता याच्यामध्ये आहे ना 1 चमचा मीठ टाकते. आता भात शिजायला ठेवलाय. भात आहे ना शिजला की मी तुम्हाला दाखवते. तोपर्यंत आपण आहे ना तिकडे चिकनचं बघूया. गॅस पेटवला, इथे कढई ठेवली आहे आणि माझा एकीकडे भात शिजतोय, एकीकडे चिकन मिक्स करून ठेवलाय. तेल तापलाय. आता त्याच्यामध्ये मी कांदा टाकते. कांदा चांगला फ्राय करायला द्यायचा. कांद्याला चांगला कलर येईपर्यंत कांद्याला फ्राय करायचे. भात आपला मस्त शिजलाय. आता
आता मी आहे ना गॅस बंद करते आणि भात चालणीमध्ये काढून घेते. भात आपल्याला सुका सुका पाहिजे ना, त्याच्यासाठी आपण चालणीमध्ये काढून घ्यायचा पहिलाच. मग तो आपला थंड होतो आणि तोपर्यंत आपण आता चिकन वगैरे आपलं शिजवून घ्यायचं. भात सर्व चालणीमध्ये काढून घेतलाय. आता हे जे आपण भाताचं पाणी राहिलंय ना, हे आपण सूप म्हणून प्यायचं. चांगलं पौष्टिक असतं. ह्याच्यामध्ये गरम मसाला, मीठ वगैरे सगळं आहे. हे आपण आहे ना पौष्टिक आपण सूप म्हणून प्यायचं भाताचं. भात आपण शिजवलाय, चालणीमध्ये काढून ठेवलाय. ते कांदा पण चांगला फ्राय झालाय बघा. आता याच्यामध्ये आहे ना अद्रक लसूणची पेस्ट टाकते. त्याच्यामध्ये आहे ना हिरवी मिरची टाकते. आता आपल्याला आहे ना पहिले मी याच्यामध्ये टोमॅटो टाकते आणि चांगली शिजवून घेते. त्याच्यानंतर आहे ना त्याच्यामध्ये बाकीचे मसाले टाकते. आता याला आपल्याला आहे ना तेल सुटेपर्यंत चांगली टोमॅटो शिजवायचे. कांदा टोमॅटो एकदम मस्त मऊ झाले आहेत आणि शिजलाय चांगला. आता याच्यामध्ये आहे ना हे सर्व आपल्याला मसाले टाकायचे. हळद टाकते, धना पावडर, गरम मसाला, मिरची मसाला, हा कोकणी मसाला आहे, बिर्याणी मसाला. हे बिर्याणी मसाल्याची माझी रेसिपी झालेली आहे. मसाला शुभांगी किचनवर गेलाय ना, ते मी बिर्याणी त्याच्यासाठी मी बिर्याणी बनवून दाखवते. आता याच्यामध्ये आहे ना हे सर्व मिक्स करते आधी पहिलं. थोडी याच्यामध्ये कोथिंबीर टाकते. आता याच्यामध्ये आहे ना मी चिकन टाकते. चिकन मस्त मॅरिनेट एकदम झालाय. चिकन टाकून झालं ना की आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. मसाले मिक्स केले आणि एकदम खुशबू यायला लागली आहे. एकदम सुगंध सुटलाय बिर्याणीचा. आता याच्यामध्ये थोडं पाणी टाकते आणि शिजायला ठेवते. आता चिकन आहे ना थोडा आधी पहिला 5 मिनिटं शिजवून घेते. परत ढवळून आहे ना परत आपल्याला शिजेपर्यंत आपल्याला आहे ना थोडं 5-5 मिनिटांनी ढवळत ठेवायचं आहे, झाकण मारायचं आहे. आता मिक्स केलाय. आता मीडियम गॅस करून मी याच्यावर झाकण ठेवते. पाच मिनिटासाठी झाकण ठेवते आणि तुम्हाला दाखवते. आता आपल्याला चिकन मध्ये मीठ टाकायचं आहे. चिकन चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. दीप किती पाहिजे तुला? ये चिकन चांगला शिजायला पाहिजे. आपण आहे ना 5-5 मिनिटांनी आहे ना थोडा ढवळत राहायचा.
चिकन शिजला काय नाही ते आहे ना कसं माहिती पडेल तर हे बघा, हे लेग पीस आहेत ना हे असे फाटतात, हे बघा असे तुकडे पडतात, मग आपण समजायचं की चिकन शिजलं. आता याच्यामध्ये मी थोडं 2 चमचे दही टाकते. आणि थोडं घी टाकते. आता चिकन पण मस्त शिजलंय बघा. आता थोडं आहे ना 5 मिनिटं मुरायला ठेवते आणि तुम्हाला चिकन बिर्याणी करून दाखवते, म्हणजे भातावर चिकन टाकून दाखवते. एकदम छान झालंय आणि एवढा सुगंध सुटलाय ना. आता थोडं आहे ना मी 2 मिनिटासाठी झाकून ठेवते आणि तुम्हाला दाखवते. गॅस थोडा मीडियम ठेवते. दीर आता टेस्टिंग करून दाखवणार बिर्याणीची. दीरचं चिच्ची शिकताय ना. दीर तर बिर्याणीची टेस्टिंग करून दाखव. तू कुठे गेली? खाली इकडे इकडे बिर्याणीची टेस्टिंग करून दाखवायची आहे ना. ये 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 बघ चिच्ची, हे बघ चिच्ची, हे बघ चिच्ची, हे बघ चिच्ची. तुला चिच्ची पाहिजे ना. हे बघ चिच्ची, हे बघ मस्त चिच्ची झालाय. ये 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 चिच्ची पाहिजे माझ्या बाबूला. ये ये आज तू टेस्टिंग करायची. हा तू टेस्टिंग कर. हा ये. आपला चिकन पण चांगलं शिजलंय बघा. आणि हे मी आता ज्या पद्धतीने चिकन शिजवलंय ना, मी आता गॅस बंद करते. असं आहे ना चिकन बनवून ठेवायचं आणि आपल्याला जेव्हा पाहिजे ना तेव्हा बिर्याणी टाईप करून खायचा. म्हणजे आपण फक्त भात शिजवायचा आणि भाताचा थर लावायचा आणि त्याच्यावर चिकन टाकायचं की आपली झाली बिर्याणी, चिकन बिर्याणी. पण असं फक्त आहे ना हेच महत्वाचं आहे. चिकन बिर्याणीला महत्वाचं काय? हे चिकन. अशा पद्धतीने चिकन शिजवायचं. आता मी तुम्हाला आहे ना बिर्याणीचा थर लावून दाखवते. हा मी टोप घेतलाय आणि ह्याच्यामध्ये आहे ना मी पहिला भात ठेवते. मी गॅस घालवलाय चिकनचा. आपल्याला परत बिर्याणीचा टोप आहे ना गॅसवर ठेवायचा आहे, पण पहिला मी चिकन बिर्याणी म्हणजे असं थर लावून दाखवते तुम्हाला. आता मी या टोपामध्ये आहे ना अर्धा भात घालणार आहे खाली, त्याच्यानंतर वरती चिकन टाकणार आहे, त्याच्यानंतर परत वरती भात टाकायचा आहे. त्याच्यासाठी काय करायचं, आपण हे भातामध्ये जे मसाले टाकले आहेत ना, पानं तेजपत्त्याचे वगैरे, ते सर्व आपल्याला निवडून काढायचे आहे. काली मिरी पण आहे ना आपल्या हाताला येईल ते मसाला काढायचा आहे. हे असा साईडला काढायचा. आपल्याला आहे ना भाताचा थर लावायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर चिकन टाकायचं. आता याच्यावरती मी चिकन टाकते बघा. हे मसाले आहेत ना खडे मसाले, हे सर्व निवडून काढायचे. काली मिरी पण आपण निवडून काढली तरी चालेल, कारण खाताना आहे ना दाताखाली आली ना तर मग ती तिखट लागते. ते चिकन सर्व मिक्स करायचं आणि भातावरती टाकायचं थोडंसं. आपल्याला दोन थर पाहिजे तर 2 थरासाठी टाकायचं. 3 थर पाहिजे तर आपल्यावर आहे. पातळ पातळ आपण लेअर लावले ना तरी चालतात. आता याच्यावरती आहे ना परत आपल्याला भात लावायचा आहे. टायमाला आहे ना असं ढवळून आपल्याला थर लावायचे आहे. आता आपल्याला फक्त याच्यावरती एक भाताचा लेअर लावायचा आहे
मग झालं. भाताचे 3 थर लावले बिर्याणीचे. आता याच्यावरती थोडी कोथिंबीर टाकते. मी कलर वगैरे नाही वापरलाय, तुम्ही वापरू शकता पाहिजे तर. थोडे काजू टाकते. हे थोडंसं वरून घी टाकलंय, मग घी पहिलं टाकलेलं आहे. आता हे आहे ना, झाकण ठेवून आम्ही गरम तवा करायला ठेवलाय, गॅसवरती आहे. तवा चांगला तापलाय. तर त्याच्यावरती आहे ना, हा मी टोप ठेवते आणि ह्याला आहे ना चांगली वाफ यायला देते. त्याच्यावरती झाकण मारते आणि तुम्हाला नंतर दाखवते बिर्याणी झाल्यावर. बिर्याणीचे थर लावून गॅसवर ठेवले आणि गॅस आहे ना फास्ट करून पहिला शेगडीवर तवा ठेवला. तवा तापवून घेतला आणि त्याच्यावरती हा मी टोप ठेवला. आता मी गॅस बंद केलाय आणि हे पाणी तापलं ना, मी ताटामध्ये पाणी ठेवलंय बघा. जेव्हा मी झाकण ठेवला ना आणि गॅसवर टोप ठेवला तेव्हा मी ताटामध्ये पाणी ओतून ठेवला. पाणी असं तापलं ना की आपली बिर्याणी चांगलं मस्त मुरली असं समजायचं. आता मी तुम्हाला आहे ना काढून दाखवते. एकदम मस्त छान झाली आहे. आता तुम्हाला आहे ना मी काढून देते ताटामध्ये आणि खायची सुरुवात करा. आणि आपण बिर्याणी काढताना आहे ना एका बाजूनी काढायची. एकदम मस्त छान झाली आहे बिर्याणी. एकदम मस्त छान झाली आहे आणि एकदम चटपटीत एकदम मस्त झणझणीत झालेली आहे. अशी तुम्ही पण बनवा.